विद्यालयातील अल्पवयीन विद्यार्थिनीचे अज्ञात इसमाने हातपाय आणि तोंड बांधून ठेवले शाळेच्या गच्चीवर. नगर तालुक्यातील घटना. नगर तालुक्यातील पिंपळगाव उज्जैनी येथील उज्जैनी माता माध्यमिक विद्यालयातील अल्पवयीन विद्यार्थिनीचे अज्ञात इसमाने तोंड बांधून गच्चीवर नेलं. तिथे गेल्यावर तिचे हात आणि पाय बांधून टाकले. या प्रकरणी याबाबत MIDC पोलीस ठाण्यात अज्ञात आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान या प्रसंगाने पालकांचा थरकाप उडत असून तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. याबाबत अधिक माहिती अशी की उज्जैनी माता विद्यालयात शिकत असलेली एक अल्पवयीन विद्यार्थिनी तिथे असलेल्या शौचालयात जात असताना अज्ञात इसमाने तिचे तोंड दाबून तिला जबरदस्तीने शाळेच्या गच्चीवर नेले. तिथे या विद्यार्थिनीचे हात पाय तसेच तोंड दाबून तिला तिथून जाण्यास प्रतिबंध केला. सदरची घटना ही सोमवारी सायंकाळी 4:30 ते 5:30च्या सुमारास घडली आहे. याबाबत MIDC पोलीस ठाण्यात अज्ञात इसमाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पीडित अल्पवयीन विद्यार्थिनी ही 13 वर्षीय आहे. या घटनेनं गावात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान याबाबतचा सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल होत आहे.